नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ। मित्रांनो, घरात प्रसन्न वातावरण राहण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी किंवा घरातले वातावरण आनंदी, समाधानी आणि शांततेचे राहण्यासाठी रोज तुम्हीसुद्धा सकाळी घराबाहेर करा हे एक काम। हे काम महिला करू शकतात किंवा पुरुषसुद्धा करू शकतात, फक्त हे काम सकाळी उठल्याबरोबर अंघोळ करूनच करायचे आहे। सगळ्यात आधी तुम्हाला हेच काम करायचे आहे, म्हणून सगळ्यात आधी घरातल्या महिला उठत असतील तर त्यांनीच हे काम केले तर हळूहळू घरात प्रसन्न वातावरण होऊ लागेल आणि धनप्राप्तीसुद्धा होईल। आता हे काम कसे आहे तर सकाळी उठल्याबरोबर महिला असू द्या, पुरुष असू द्या, जेही हे उपाय किंवा हे काम करू शकता त्यांनी हे अवश्य करावे। सकाळी उठल्यानंतर जेव्हाही तुम्ही मुख्य दरवाजा तुमचा उघडत असाल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय हे काम करायचे आहे। तुम्हाला फक्त एक तांब्याभर पाणी किंवा एक ग्लास पाणी घ्यायचे आहे आणि जेव्हा तुम्ही सगळ्यात आधी तुमचा मुख्य दरवाजा, बाहेरचा दरवाजा उघडत असाल, तेव्हा उघडल्यानंतर तुम्ही बाहेर तुमचा जो ओटा असेल, वरांडा असेल, जेही काही असेल, तिथे त्या एक तांब्या पाणीने किंवा त्या एक ग्लास पाणीने तिथे तुम्हाला सडा टाकायचा आहे, ते पाणी तिथे तुम्हाला शिंपडायचे आहे। एक ग्लास असू द्या किंवा एक तांब्या असू द्या, रोज न चुकता सकाळी तुम्हाला हे काम करायचे आहे। याने रात्रभरामध्ये जी ही वाईट ऊर्जा, वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती तुमच्या घराबाहेर ओट्यावर, वरांड्यावर आली असेल, मुख्य दरवाज्यातून घरात येण्याचा प्रयत्न करत असेल, ती कायमची तिथून दूर होईल, शांत होईल, नष्ट होईल। म्हणून महिलांनी, पुरुषांनी सगळ्यात आधी जेव्हाही मुख्य दरवाजा तुम्ही उघडाल तेव्हा हा उपाय, हे काम अवश्य करावे। तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।